कोबी किसून घेतले किसणीवरती, तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता. आणि इथे मी काळी मिरी पावडर घेतली आहे, अर्धा छोटा चमचा. 1 छोटा चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे. हे 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर आहे आणि अर्धा कप मैदा आहे. तिखट आणि मीठ आहे, ते चवीप्रमाणे घ्यायचं आहे. हे फक्त मंचुरियनचं साहित्य मी सांगितले. आता इथे या कोबीमध्ये मी काळी मिरी पावडर घालून घेते, तिखट घालून घेणार आहे, आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ पण घालून घ्यायचं, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मी थोडा थोडा घालणार आहे. आता थोडा घालून हे मळून घेणार आहे. हळूहळू पीठ ॲड करायचं आहे, जसं पाहिजे तसं. आता हे सर्व साहित्य असं मी मिक्स केलं आहे. आता याचे आपण गोळे बनवून घेणार आहे. छोटे छोटे गोल गोळे बनवून घ्यायचे. ते सर्व बॉल्स माझे रेडी झाले. आता हे मी तळून घेणार आहे. तर इथे मी गॅसवरती तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं तापल्यावरती गॅस मीडियम करायचं आहे, थोडा स्लो करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण हे मंचुरियन बॉल फ्राय करून घेणार आहे. गॅस फास्ट केला तर ते आतमध्ये कच्चे राहतील. मंचुरियन बॉल सर्व साईडने असे चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले चांगले तळले गेलेत. हे मी टिश्यू पेपरवरती काढून. आपले इथे सर्व मंचुरियन बॉल्स फ्राय करून रेडी झालेले आहेत. आता याच्यासाठी आपण सॉसची तयारी करणार आहोत. त्याचा सॉस बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप कांदा बारीक चिरून घेतला आहे, पाव कप शिमला मिरची चिरून घेतली आहे, इथे 1 मोठा चमचा लसूण बारीक चिरून घेतली आहे, हे टॅमॅटो सॉस घेतले, हे सोया सॉस आहे 1 चमचा, हे रेड चिली सॉस आहे 1 चमचा आणि हे 1 छोटा चमचा मी कॉर्नफ्लॉवर 1 चमचा पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आणि हिरवी मिरची घेतली आणि चवीप्रमाणे मीठ पण घेणार आहोत. आता मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि तिथे एक मोठा चमचा तेल घातले. त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण यात लसूण आणि मिरची घालून घेणार आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहोत. मिरची आणि लसूण तेलामध्ये चांगली परतल्यावर आपण यात कांदा घालून घेणार आहे. तो पण असं चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगला लाल होईपर्यंत. कांदा मी असं 5 मिनिटं परतून घेतले तेलावरती. आता यात मी शिमला मिरची घालून घेते, ती पण परतून घ्यायची. फास्ट गॅसवरती परतून घ्यायची. शिमला मिरची पण 3-4 मिनिटं जवळ फास्ट गॅसवरती परतून घेतली आहे. आता यात आपण तिन्ही जे सॉस आहेत ते घालून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. ते सर्व सॉस मी असे मिक्स केलेत आणि आत्ता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ थोडं बेताने घालायचं, पण सॉसमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं. आणि यात आता मी ही मंचुरियन बॉल्स पण घालून घेणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. इथे मी या सॉसमध्ये आपले मंचुरियन बॉल्स मिक्स करून घेतले. हलक्या हाताने मिक्स करायचं. आता अजून यात मी हे कॉर्नफ्लॉवरमध्ये जे पाणी मिक्स केलेलं आहे, पेस्ट कॉर्नफ्लॉवरची, ती पण मिक्स करून आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे छान मिक्स होईल. इथे आपले ड्राय मंचुरियन रेडी झालेत. आता मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपले ड्राय मंचुरियन इथे रेडी आहे, मी बाउलमध्ये काढून घेतले. ही ड्राय मंचुरियनची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.